ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवली असून ह्याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही. तसं काही आढळल्यास केवळ एक योगायोग समजावा. आज आपली कथा आहे वेशीवरील पिशाचनी. पण मित्रांनो, त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपला सपोर्ट नक्की दाखवा. आज मी एका गावाची कथा तुम्हाला सांगणार आहे. त्या गावाचे नाव मल्हारवाडी असे होते. म्हणतात ना, गाव तसं चांगलं पण वेशीवरील टांगळं. तीच मन या गावाला लागली होती. गावाची वेश बोलली की अगदी गावकऱ्यांचा थरकाप उडायचा. कारणच असं होतं की रात्री 12 नंतर खूप जणांना तिकडे गावची सावकारीण ही फिरताना दिसत असे. सावकारीण दिसायला अगदी रागट, स्वभावही अगदी रागट. कपाळावर लाल मोठे कुंकू, त्यातच सतत पान खाऊन झालेले लाल तोंड. अंधारात जर पटकन एकाच्या समोर आली तर त्याची भीतीने अगदी गाळण उडायची. सावकाराच्या मृत्यूनंतर ती व्यवहार सांभाळत होती. गावातल्या लोकांना पैसे द्यायचे आणि ते पैसे नाही दिले वेळेवर तर त्याबदली त्यांना त्रास द्यायचा आणि त्यांची जमीन हडपायची. असे हिचे उद्योग होते. सावकारीण अशीच एका जागेसाठी आपल्या नोकरांबरोबर गावच्या वेशीपाशी गेली होती आणि वेशीजवळ जवळच एका भिंतीजवळ थांबली आणि त्याच वेळेला ती भिंत पडली आणि सावकारींचा जागीच मृत्यू झाला. गावच्या लोकांना फार आनंद झाला, कारण की सावकारींसोबत त्यांचे ते कर्जही आता संपले होते. त्या सर्वांना वाटलं की सावकारींचा आता जाच संपला, पण खरा जाच आणि तिचा त्रास हा तिच्या मृत्यूनंतर सुरू होणार होता. हळूहळू सगळे सावकारींच्या मृत्यूला हे विसरून गेले. एका रात्री साधारण 11:30 ते 12च्या दरम्यान दत्तू हे आपले काम संपवून रात्री त्या वेशीजवळून येत होता. सर्वत्र चंद्राचा प्रकाश पडला होता. तो वेशीपाशी आला आणि त्यांनी समोरचं दृश्य बघून आपली गाडी थांबवली. समोर एक बाई पाठमोरी बसून काहीतरी खात होती. दत्तूने थोडे पुढे जाऊन पाहिले तर त्याचा काळाचा ठोकाच चुकला. गावातलाच एक माणूस तिथे छिन्न विछिन्न अवस्थेत पडला होता आणि सावकारीचेच पिशाच्च त्या माणसाचे लचके तोडत होते. दत्तूला हे दृश्य बघून घाम फुटला. तो तिथून पळणार तेवढ्यातच सावकारणीची नजर ही त्याच्यावर गेली. दत्तूला हे बघून फार धक्का बसला. न कळतच तो खाली पडला आणि त्यांनी पाहिले की सावकारणीचे डोळे हे पांढरे फटफटीन होते. भिंत अंगावर पडल्यामुळे डोकं पूर्णपणे फुटून गेलं होतं आणि त्यातून रक्त वाहत होतं. हाताचे तर पूर्ण हाड दिसत होते. केस हे पूर्ण विस्काटलेले होते आणि हळूहळू करून ती पिशाचनी दत्तूच्या दिशेने सरपडत येऊ लागली. दत्तू आता पूर्ण घाबरला होता. जशी सावकारीण ही तिच्या जवळ येत होती तसा दत्तू हा आपली पूर्ण ताकद एकवटून देवाचे नाव घेतले आणि तिकडे ताकदीने पळू लागला. आणि असं करताच तो वेशीच्या आत पळत सुटला. काही वेळाने तो खंडोबा मंदिरपाशी येऊन थांबला. त्याने मागे वळून पाहिले तर सावकारीण त्याच्याकडे बघून किंकाळत होती. पण दत्तू हा देवाच्या कृपेने वाचला होता. दुसऱ्याच दिवशी त्या वेशीपाशी त्या माणसाचे पडलेले प्रेत हे माणसांनी पाहिले होते आणि हे सर्व प्रसंग त्याला दत्तूंनी सांगितले की आदल्या रात्री काय घडले होते, त्या माणसाचा मृत्यू कसा झाला आणि वगैरे. आणि त्याच रात्री बसून गावकऱ्यांना वाईट अनुभव तिकडे यायला लागले. चुकून जर कोणी 12 नंतर वेशीपाशी आलं तर त्याला सावकारीण वेशीपासल्या चिंचेच्या झाडावर केस मोकळे सोडलेली दिसायची आणि जर त्या माणसाने तिच्याकडे पाहिलं तर ती जोरात किंकाळ्या फोडायची आणि खाली येऊन त्या माणसाच्या मागे धाव लागायची. त्यात जर तो माणूस थोडंच वेशीपाशी आत खंडोबा मंदिरजवळ आला तर त्याचे प्राण वाचत असे. नाहीतर ही बाई अंगात घुसून त्याच्या अंगाचे पूर्ण लचके तोडत असे. एकतर ती व्यक्ती नशीबवान असे किंवा त्या व्यक्तीला गावभर हिंडायची सवय लागत असे आणि ती वेडे होत असे. सावकारींच्या पिशाच्याने गावाच्या वेशीबाहेर हेदोस घातला होता. हे बरेच दिवस चालत होते. मग गावकऱ्यांनी तिचा बंदोबस्त करण्याचे ठरवले.
मांत्रिकांनी सर्व तयारी केली आणि लोकांना बिनघोर राहा असा सल्ला दिला. मग त्या मांत्रिकाने आपली सगळी सामग्री घेतली आणि रात्री वेशीबशी त्या पिशाचनीचा बंदोबस्त करण्यासाठी निघाला. मांत्रिकाने रात्री 9चा मुहूर्त निवडला होता. त्या पिशाचीच्या निमित्ताने त्या सावकारीचा बंदोबस्त करण्याचे ठरवले होते. तो वेशीपाशी पोहोचला आणि त्याने एक रिंगण आखली. त्यात हळदी कुंकू भरले. त्या रिंगणात एक मेलेल्या मडीचे कवटी ठेवले आणि त्याचबरोबर लिंबाला टाचण्या टोचवल्या आणि तिथे ठेवल्या. पिशवीतून आणलेले मांस बाहेर काढले आणि ठेवले त्या रिंगणात. मांत्रिक आकांडतांडव करू लागला आणि बडबडू लागला, "ए जखनी, ये आज, तुझी भूक कायमची भागवतो. तुझी गाठ ही माझ्याशी पडली आहे. आज तुझा खेळ खलास." त्याचा आकांडतांडव चालूच होता, पण त्या पिशाचनीचे समोर यायचे काही चिन्ह दिसत नव्हते. त्या मांत्रिकांनी पुन्हा एकदा आरोळी ठोकली, "मला घाबरून कोणत्या बियात लपली आहे?" हे वाक्य पूर्ण झाले नव्हते आणि एक मोठा वारा हा त्या ठिकाणी येऊ लागला. ते रिंगण उद्ध्वस्त झाले आणि मांत्रिक हा लांब फेकला गेला. कोणी दिसायच्या आत त्याच्या अंगाचे लचके तुटू लागले. तो पुरता घायाळ झाला होता. तो सैरावेळा पळू लागला. त्याला आपली चूक कळाली आणि तो पळतानाच सावकारीन त्याला उचलून उचलून आपटत असे. हे बऱ्याच वेळ चालत होते. मांत्रिकाचा जीव कधीच गेला होता, पण रागाच्या भरात असलेली ती सावकारीन त्या मृत शरीराचा खेळ करत होती आणि किंकाळ्या ठोकून बोलत होती, "मला पकडायला येतोस वय? पूर्ण गावाचा वाटोळ करीन, एकेकाचा जीव घेईन." मांत्रिकाच्या मेलेल्या शरीराचे पाय चाळण झाली होती. दिवस उजडला. लोक वेशीपाशी जमा झाले. त्यांना असे वाटले की मांत्रिकाने वेशीपाशी त्या सावकारींचा बंदोबस्त केला असेल. पण मांत्रिकाचे ते मृत शरीर पाहून गावकरी फार घाबरून गेले होते. काही दिवसांनी वेगवेगळ्या मांत्रिकांना बोलवले, पण कोणाचा यात जीव गेला तर कोणाचा काही यात एक चालेना. शेवटी सगळ्या मांत्रिकांनी तिकडे येण्यास नकार दिला. गावकरी फार चिंतेमध्ये होते. शेवटी गावामध्ये ग्रामसभा झाली आणि नकळतच एका माणसाच्या तोंडातून आवाज आला, "खंडू, हो, खंडूच आपल्या गावाला आता वाचवू शकतो." मल्हारी मार्तंड खंडोबाची कृपा होती त्याच्यावर, पण गावातल्याच काही वाईट लोकांनी त्याच्यावर चोरीचा आळ घेतला आणि बिचाऱ्याला गावाबाहेर हाकलले. पण आता फक्त खंडूच गावाला वाचवू शकणार होता. लोकांनी खंडूला सांगावा धाडला आणि त्याची माफी मागून गावात परत बोलवले. बघता बघता रात्र झाली, पण खंडूचे येण्याचे काही चिन्ह दिसत नव्हते. असे करताच रात्रीचे 12 वाजले आणि गावकऱ्यांनी आपले दार खिडक्या हे बंद करू लागले. 12चा तोल पडला आणि आकाशात चांदण पडले होते. चंद्र मात्र दाट ढगांमागे दडला होता आणि तेवढ्यात गावाच्या वेशी बसून एक सावली हळूहळू आत येऊ लागली. फक्त चांदण्याच्या अंधुक प्रकाशामध्ये दिसत नव्हते कोण आहे ते. तो कोणतरी इसम होता. तो गावास प्रवेश करतात इतक्यात ते भयानक पिशाच किंकाळ्या फोडत त्याच्या पुढे येऊन उभे ठाकले. पण तो डगमगला नाही. तसाच तिकडे उभा राहिला, तिच्याकडे रोखून बघत. सावकारणीचं पिशाच त्या व्यक्तीच्या दिशेने सरकू लागली. त्या इसमाने आपल्या हातांमध्ये हालचाल केली आणि हातातले डमरू जोरदार पण एक लयबद्ध सुरासारखे बडवू लागला. जणू काही मार्तंड रूपी महादेवाचा तांडव चालू झाला होता. इतक्या वेळ ढगांच्या आड लपलेला चंद्र आता बाहेर आला होता आणि त्याच्या प्रकाशाने सर्व धरणी उजळून निघाली. तो प्रकाश थेट त्या इसमाच्या चेहऱ्यावर पडला. तो दुसरा तिसरा कोणी नसून आपला खंडू होता. एका हातात काठी, खांद्यावर घोंगडी, दुसऱ्या हातात डमरू आणि कपाळभर फासलेले सोन्यासारखे पिवसळ भंडारा. त्या डमरूच्या आवाजाने ते पिशाचं किंकाळू लागलं आणि कानावर हात ठेवून
सैरावैरा पळू लागलं, पण खंडूनी त्या पिशाच्याची पुरताच गाळत केली होती. त्याने जवळचा भंडारा काढला आणि उधळला पिशाच्यावर. तशी ती तडफडू लागली आणि बंदिस्त झाली. खंडूनी त्या पिशाच्याच्या गावाच्या वेशीवर आत नेली आणि त्याला फरफडत खंडोबा मंदिरासमोर नेण्यास सुरुवात केली. तशी पिशाच्यरूपी सावकारीन प्रतिकार करू लागली, पण ते सर्व व्यर्थ होते. आत खंडूने शेवटचा वार केला आणि त्या पिशाच्याला मार्तंड भैरवाच्या मंदिराच्या उंबरठ्यावर आपटले. सावकारींच्या भूताने शेवटची किंकाळी फोडली आणि ती नाहीशी झाली. मग त्याने डोळे भरून मार्तंड भैरवाचे दर्शन घेतले आणि म्हणाला, देवा, ही सगळी तुझीच कृपा. मी तर एक निमित्त आहे. अशीच माझ्या हातून लोकांची सेवा घडू दे. जय मल्हार. एवढं बोलताच खंडू आल्या पावली पुन्हा रानामध्ये निघून गेला आणि ते गाव सावकारींपासून किंबहुना सावकारीच्या भूतापासून कायमचे मुक्त झाले. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक करा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. तुमचेही काही असे अनुभव किंवा कथा असतील तर ते खालील दिलेल्या मेलवर नक्की पाठवा. थँक्यू.